हॅलो एव्हरीवन, वेलकम टू स्पेस सायन्स सिम्प्लिफाईड इन मराठी. म्हणजेच अवकाशाबद्दल मराठीमध्ये समजून घ्या. मराठीमध्ये बनवण्याचा उद्देश हा की स्पेस सायन्सवर बरेच व्हिडिओज डॉक्युमेंटरीज आहेत, पण मोस्टली सगळे इंग्लिशमध्ये. मराठीमध्ये सहजपणे समजवणारी डॉक्युमेंटरी कदाचितच मिळेल. म्हणून हे चॅनल सुरू करत आहे की या सर्व गोष्टी आपल्याला सहजपणे आणि सोप्या भाषेत समजतील. स्पेस सायन्स म्हटलं की खूप गोष्टी येतात, गॅलेक्सीज, ब्लॅक होल्स, वेगवेगळे स्टार्स आणि बरंच काही. पण हे सगळे बघण्याआधी आपण आपल्या जवळच्या स्पेस ऑब्जेक्टपासून सुरू करू, जो म्हणजे चंद्र. चंद्र हा माणसासाठी सगळ्यात पहिली स्पेसमधली इंटरेस्टिंग गोष्ट असला पाहिजे, आणि बहुतेक चंद्रापासूनच माणसाला अवकाशाबद्दल कुतूहल वाटलं असेल. तर चला सुरुवात करू चंद्रापासून आपल्या पहिल्या व्हिडिओला. आकाशात बघितल्यावर जवळजवळ रोज चंद्र दिसतो, पण रोज सारखाच नाही दिसत. यालाच आपण फेजेस ऑफ मून किंवा मराठीत चंद्राच्या कला असं म्हणतो. पण जर नीट बघितलं तर आपल्याला समजेल की रोज आपल्याला चंद्राची एकच बाजू दिसते. मग चंद्राची दुसरी बाजू कशी आहे? यामध्ये आपण बघतोय चंद्राच्या दोन्ही बाजू. जवळची जी आपल्याला रोज दिसते, आणि दुसरी जी आपल्याला कधीच नाही दिसत. पहिल्यांदा दुसऱ्या बाजूचा फोटो माणसाला मिळाला तो सोव्हिएत रशियाच्या उपग्रहामुळे 1959मध्ये. तेव्हा माणसाला चंद्राची दुसरी बाजू पहिल्यांदा बघायला मिळाली. पण ही एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे की आपल्याला चंद्राची एकच बाजू का दिसते. आता तुम्हाला वाटेल की बहुतेक चंद्र स्वतःभोवती फिरत नसेल, म्हणून आपल्याला एकच बाजू बघायला मिळते. तर आपण या ॲनिमेशनमधून बघू की जर चंद्र स्वतःभोवती फिरत नसता तर काय झालं असतं. या ॲनिमेशनमध्ये आपल्याला दिसतंय की चंद्र स्वतःभोवती फिरत नसता तरी आपल्याला दोन्ही बाजू बघायला मिळाल्या असत्या. उजवीकडे कोपऱ्यात बघितले तर आपल्याला दिसते की पृथ्वीवरून चंद्राची कोणती बाजू दिसेल. यामध्ये आपल्याला दिसते की चंद्राची दुसरी बाजूसुद्धा पृथ्वीवरून दिसायला हवी होती. मग चंद्राची एकच बाजू का दिसते? यासाठी आधी आपण समजूया की पृथ्वी सूर्याभोवती कशी फिरते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की पृथ्वीला स्वतःभोवती फिरायला आणि सूर्याभोवती फिरायला लागणारा वेळ हा सारखा नाही. पृथ्वी स्वतःभोवती 1 दिवसात म्हणजेच 24 तासात फिरते, तर सूर्याभोवती फिरायला पृथ्वीला जवळजवळ 365 दिवस लागतात. यावरूनच आपले इंग्लिश कॅलेंडर बनले आहे, ज्यामध्ये एका वर्षात 365 दिवस असतात. आता आपण बघू चंद्राला स्वतःभोवती आणि पृथ्वीभोवती फिरायला किती वेळ लागतो. इथे आपण बघतोय की चंद्राला स्वतःभोवती फिरायला 27 दिवस लागतात, आणि तितकेच दिवस पृथ्वीभोवती फिरायला सुद्धा लागतात. याला सिंक्रोनस रोटेशन म्हणतात. आणि ही चंद्राबद्दल एक खूपच अमेझिंग गोष्ट आहे. चंद्राच्या पृथ्वीभोवती फिरण्याच्या वेळेवरूनच मराठी किंवा हिंदू कॅलेंडर तयार होतं. तर आता बघू की या सिंक्रोनस रोटेशनमुळे कशी चंद्राची एकच बाजू आपल्याला दिसते. या ॲनिमेशनमध्ये आपल्याला चंद्राचे सिंक्रोनस रोटेशन कसं आहे ते बघायला मिळतं आहे. आणि म्हणून जरी चंद्र स्वतःभोवती फिरत असला तरी चंद्राची एकच बाजू पृथ्वीकडे आहे. उजवीकडे आपल्याला चंद्र पृथ्वीवरून कसा दिसेल हे दिसत आहे. यामध्ये चंद्र कसा रोज बदलतोय ते दिसतंय, ज्याला आपण मून फेजेस असं म्हणतो. इथे आपण चंद्राच्या सर्व फेजेस बघू. स्टार्टिंग फ्रॉम लेफ्ट, चंद्र आपल्याला पूर्ण दिसतोय, ज्यालाच आपण पौर्णिमा किंवा फुल मून म्हणतो. हळूहळू चंद्र पुढे सरकतो तसा तो कमी कमी दिसायला लागतो. जसा चंद्र पुढे जाईल तसा तो पूर्ण डार्क होतो, ज्याला आपण अमावस्या किंवा न्यू मून म्हणतो. तर इथे आपल्याला चंद्राच्या सर्व फेजेस बघायला मिळत आहेत. आपण हे बघितले की चंद्राला पृथ्वीभोवती फिरायला जवळजवळ 27 दिवस लागतात, आणि त्यावरून हिंदू किंवा मराठी कॅलेंडर बनते. मग मराठी कॅलेंडरमध्ये 27पेक्षा जास्त दिवस का असतात, तर ते समजून घेऊ. चंद्र जेव्हा पृथ्वीभोवती एक रोटेशन पूर्ण करतो तेव्हा पृथ्वीसुद्धा थोडी पुढे सरकलेली असते, कारण पृथ्वीसुद्धा सूर्याभोवती फिरते. म्हणून चंद्र जेव्हा 27 दिवसात एक रोटेशन पूर्ण करतो तेव्हा पृथ्वीवरून तो पूर्ण दिसत नाही, तर थोडा डाग दिसतो. म्हणजेच तेव्हा पौर्णिमा किंवा फुल मून झालेला नसतो. म्हणून आपण अजून थोडे दिवस थांबून जेव्हा चंद्र पूर्ण दिसतो म्हणजेच पौर्णिमा येते तेव्हा एक मन पूर्ण झाला असं समजतो. यासाठी 27पेक्षा थोडे जास्त दिवस म्हणजेच जवळजवळ 30 दिवस लागतात, आणि म्हणून मराठी महिने हे 27पेक्षा जास्त दिवसांचे असतात. आता आपण बघू सुपरमून, ब्लू मून आणि ब्लड मून म्हणजे काय. तर सुपरमून म्हणजे काय? सुपरमून म्हणजे चंद्र मोठा दिसणे. तर चंद्र मोठा केव्हा दिसतो?
इथे बघतोय तसं चंद्र पृथ्वीभोवती फिरताना गोल नाही फिरत, तर तो इलिप्टिकल पाथमध्ये फिरतो. तसंच पृथ्वीही त्याच्या मध्यभागी नसते, तर एका बाजूला असते. इथे आपण बघतोय तसं चंद्र जेव्हा पृथ्वीच्या जवळ येतो तेव्हा तो आपल्याला मोठा दिसतो. सुपरमूनमध्ये चंद्र जवळजवळ 14% मोठा आणि 30% जास्त ब्राईट दिसतो. आता आपण बघू की ब्लू मून म्हणजे काय. तर सगळ्यात आधी याचा निळ्या रंगाशी काहीही संबंध नाही. तर ब्लू मून म्हणजे एकाच इंग्लिश महिन्यामध्ये जेव्हा 2 वेळा पौर्णिमा येतात तेव्हा त्याला ब्लू मून म्हणतात. तर हे कसं शक्य आहे? समजा 1 तारखेला पौर्णिमा झाली तर 30 दिवसांनी परत पौर्णिमा येईल, म्हणजेच 30 तारखेला परत पौर्णिमा येईल, म्हणजेच एका इंग्लिश महिन्यात 2 पौर्णिमा आल्या, तेव्हा त्याला ब्लू मून म्हणतात. ही घटना खूप कमी वेळा होते, म्हणून यावरून इंग्लिश फ्रेज आहे की वन्स इन अ ब्लू मून. आता आपण बघू ब्लड मून म्हणजे काय, पण त्याआधी आपण इक्लिप्स म्हणजेच ग्रहण म्हणजे काय ते समजून घेऊ. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये जेव्हा चंद्र येतो तेव्हा सूर्यग्रहण होते, आणि सूर्य आणि चंद्राच्या मध्ये जेव्हा पृथ्वी येते तेव्हा चंद्रग्रहण होतं. सोलार इक्लिप्स म्हणजे सूर्यग्रहण अमावस्येला होतं, आणि लुनार इक्लिप्स म्हणजे चंद्रग्रहण हे पौर्णिमेला होतं. मग प्रत्येक अमावस्येला किंवा प्रत्येक पौर्णिमेला ग्रहण का नाही होत? कारण चंद्राची पृथ्वीभोवतीची जी कक्षा आहे किंवा रोटेशनल पाथ जो आहे तो 5 डिग्रीने कललेला असतो, म्हणजेच तिरपा असतो. म्हणून चंद्राची सावली नेहमी पृथ्वीवर पडत नाही आणि चंद्र नेहमी पृथ्वीच्या सावलीमध्ये येत नाही. पण पृथ्वीसुद्धा सूर्याभोवती फिरते, आणि म्हणून एक वेळ अशी येते जेव्हा सूर्य, चंद्र आणि पृथ्वी एकाच रेषेत येतात, आणि तेव्हाच ग्रहण होतं. इथे दिसतं त्याप्रमाणे चंद्र जेव्हा पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये येतो तेव्हा चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. जिथे ती गडद किंवा डार्क असते त्याला सायंटिफिक लँग्वेजमध्ये उमरा म्हणतात, आणि जिथे लायटर म्हणजेच कमी गडद आहे त्याला पेनुम्रा म्हणतात. पृथ्वीचा जो भाग उमरामध्ये येईल तिथून खग्रा सूर्यग्रहण किंवा कंप्लीट सोलार इक्लिप्स दिसतं, आणि जिथे लायटर पार्ट आहे तिथून खंडग्रास किंवा पार्शल सोलार इक्लिप्स दिसतं. म्हणून कंप्लीट सोलार इक्लिप्स जे आहे ते पृथ्वीवरून खूप कमी ठिकाणांवरून दिसतं. तसेच जेव्हा सूर्य आणि चंद्रामध्ये पृथ्वी येते तेव्हा पृथ्वीची सावली चंद्रावर पडते. चंद्र जर पृथ्वीच्या गडद म्हणजेच डार्क पार्टमधून गेला तर कंप्लीट लुनार इक्लिप्स म्हणजेच पूर्ण चंद्रग्रहण दिसते. ज्यावेळी चंद्र पूर्ण ब्लॅक दिसत नाही तर रेडिश दिसतो, याला ब्लड मून म्हणतात. चंद्र रेड दिसतो कारण पृथ्वीचे जे वातावरण किंवा एन्व्हायरमेंट आहे ते फक्त रेड लाईट पास होत येतात, तर बाकी जे लाईट्स आहेत ते रिफ्लेक्ट करतात. म्हणून यावेळी चंद्र रेड दिसतो, आणि म्हणूनच याला ब्लड मून असं म्हणतात. तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की मून फेजेस कशा होतात, मून रोटेशन कसं होतात, आणि इक्लिप्स आणि वेगवेगळ्या प्रकारचे मून कसे दिसतात. पुढल्या भागात असंच एका स्पेस सायन्सच्या इंटरेस्टिंग गोष्टीबद्दल जाणून घेऊ. तोपर्यंत कीप लुकिंग ॲट मून अँड एन्जॉय. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब अँड शेअर दिस चॅनल. थँक्यू.